उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सिंधुदुर्ग येथे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाशी संलग्नित 500 रुग्णखाटांच्या रुग्णालयाकरिता आवश्यक एकूण 1086 पदनिर्मितीसह मान्यतेचा शासन निर्णय काढण्यात आला आहे। रत्नागिरी येथे 100 विद्यार्थी क्षमतेसह संलग्नित 430 खाटांचं रुग्णालय सुरू करण्यास मागील वर्षी मान्यता देण्यात आली होती। आता रत्नागिरी वैद्यकीय महाविद्यालयासाठी 448 पदनिर्मितीस मान्यता देण्यात आली असून याकरिता 105.78 कोटी खर्चासही मान्यता देण्यात आली असल्याची माहिती ग्रामविकास, वैद्यकीय शिक्षण आणि क्रीडा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली। याचबरोबर सिंधुदुर्ग येथे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाशी संलग्नित 500 रुग्णखाटांच्या रुग्णालयाकरिता आवश्यक एकूण 1086 पदनिर्मितीसही मान्यतेचा शासन निर्णय काढण्यात आला असून त्यापोटी 109.19 कोटी रुपयांचा भार शासनाच्या तिजोरीवरती पडणार आहे। सिंधुदुर्ग येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यापूर्वी सुरू झालं आहे। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।